नमस्कार मंडळी, ऑल अराउंड या चॅनलमध्ये मी तुमच्यासाठी आज पुन्हा एकदा घरातीलच उपाय घेऊन आलेलो आहे। आजकाल पावसाळ्याचे दिवस आहेत आणि या पावसाळ्याच्या दिवसामध्ये अनेक वेळा सर्दी, पडसे, कफ या कॉमन समस्यांना आपण सामोरं जात असतो आणि बऱ्याच वेळा आपण ॲलोपॅथीची औषधं घेत असतो आणि ही औषधे आपण घरीच घेत असतो आणि याचे अनेक अनिष्ट परिणामसुद्धा तुमच्या शरीरावर होऊ शकतात। आणि म्हणून स्वागत तोडकर सरांनी एक घरगुती उपाय सांगितलेला आहे। घरातच सहज उपलब्ध होणारा हा कांदा त्याच्यासाठी सरांनी सांगितलेला आहे। या कांद्याचे अनेक उपाय आपण बघितलेले आहेत। हा कांदा बुद्धिवर्धक आहे, बलवर्धक आहे, वीर्यवर्धक आहे। त्याचबरोबर याने तुमची पचनशक्तीसुद्धा सुधारत असते। त्याचबरोबर तुमचे पांढरे केस काळे करण्यामध्ये सुद्धा याचा उपाय आपण पाहिलेला आहे। लघवीमधली तुमची जळजळ असेल ती सुद्धा या कांद्यानं कमी होते। असा हा बहुगुणी कांदा, याच्यामध्ये असणारं कॅल्शियम, आयर्न आणि विटॅमिन ए, बी, सी हे तुमच्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम असतात। आणि मग तुमच्या सर्दी, पडसे आणि खोकला याच्यामध्ये सुद्धा हा अतिशय उत्तम कार्य करतो। याच्यामधील अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टीमुळे तुम्हाला पावसाळ्यामध्ये होणारं इन्फेक्शन किंवा दूषित पाणी पिल्यामुळे तुम्हाला जे इन्फेक्शन होतं ते बॅक्टेरियांना समूळ नष्ट करण्यासाठी या कांद्याचा उपयोग आपण जो उपाय करणार आहे त्याच्यामध्ये आपण करणार आहोत। त्याचबरोबर दुसरं जे घ्यायचं आहे आपल्याला ते आहे मध। नैसर्गिक मध जर तुम्हाला उपलब्ध झालं तर अतिउत्तम, नसेल तर कुठल्याही चांगल्या एका कंपनीचं मध जे आहे ते तुम्ही बाजारातून विकत घेऊ शकता। या मधाचे सुद्धा अनेक मी यापूर्वी आपल्या व्हिडिओमध्ये फायदे सांगितलेले आहेत आणि मधसुद्धा अँटीबॅक्टेरियल प्रॉपर्टी याच्यामध्ये असतात। त्याच्यामध्ये असणारी अँटी हिलिंग प्रॉपर्टी आणि कांद्यामध्ये असणारी अँटीबॅक्टेरियल या दोघांच्या संयोगाने अतिशय उत्तम असा आयुर्वेदिक उपाय तयार होतो आणि त्याने तुमचं कसलंही गळणारं जे नाक असेल ते गळणारं नाक 2 मिनिटात लगेच थांबणार आहे। तुम्हाला ज्या बॅक्टेरियांमुळे खोकला झालेला आहे तो खोकला सुद्धा या दोन्हींच्या मिश्रणाने तुमचा लगेच निघून जाणार आहे। आणि मग आपण आता पाहूया की हा उपाय नक्की करायचा कसा। तर या ठिकाणी तुम्हाला कांदा जो आहे या कांद्याचा 2 चमचे रस घ्यायचा आहे। म्हणजे मी प्रमाण सांगतोय, तुम्हाला जास्त करायचं असेल तर त्याच्या दुप्पट प्रमाण वाढवत जायचं, दुप्पट तिप्पट जे असेल ते। आणि मग याच्यासाठी या कांद्याचे मी 2 चमचे रस काढून घेतलेला आहे। हा 2 चमचे रस या ठिकाणी घेतला आहे। तुम्ही मिक्सरमध्ये काढू शकता किंवा तुमची जी योग्य पद्धत असेल त्याने तुम्ही हा 2 चमचे रस काढायचा आहे। त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चमचा मध ॲड करणार आहोत। 2 चमचे कांदा रसामध्ये हा 1 चमचा रस आपण मिक्स करूयात। याचं प्रमाण अतिशय महत्त्वाचं आहे। 2 चमचे कांदा रस आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मध पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर ही तुमची रेमेडी तयार होते। अतिशय गुणकारी अशी रेमेडी। तुमचं गळणारं नाक 2 मिनिटामध्ये थांबून जाईल। तुमची सर्दी जी आहे ती थांबून जाणार आहे। तुम्हाला ॲलर्जीची जरी सर्दी असेल तरी हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला लगेच फरक याच्यामध्ये जाणवणार आहे। आणि जर सलग 21 दिवस केला तर ॲलर्जीची सर्दीसुद्धा निघून जाते, इतका हा बलशाली हा उपाय आहे। त्याचबरोबर तुमच्या शरीरात जर कफ झालेला असेल तर तो कफ विरघळून जातो आणि तुमचा जो खोकला आहे तो खोकलासुद्धा काही दिवसात बरा होतो। अशा प्रकारची औषधी तुम्ही बनवू शकता आणि अतिशय सोपी आहे। याला काही जास्त पैसे लागत नाही, कुठला साईड इफेक्ट नाही। आणि म्हणून नक्की हा उपाय तुम्ही करून पहा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल। फरक जाणवल्यास कमेंटमध्ये मात्र माझ्या लिहायला विसरू नका। जाता जाता माझ्या व्हिडिओला एक लाईक द्या, म्हणजे मला आनंद होतो। त्याचबरोबर तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ सगळे पाहिजे असतील तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, जाता जाता ते बेल आयकॉनसुद्धा दाबा, म्हणजेच तुमच्या मोबाईलवर माझे व्हिडिओ तुम्हाला कायम मिळत राहतील। पुन्हा भेटूयाच नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।